माननीय एकनाथराव शिंदे या राज्याचे सक्षम उपमुख्यमंत्री, ज्यांनी अनेक उपक्रमांचा धडाका लावला, आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये उल्लेखनीय काम केलं, ते माननीय एकनाथराव शिंदे यांचं आगमन झालं आहे। त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री, ज्यांच्यावरती आम्ही प्रेम करतो, जे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत, ज्यांच्या बुद्धिमत्तेला आम्ही कायम सलाम करतो, असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, या कोकणचे भाग्यविधाते आदरणीय नारायणराव राणे, त्याचप्रमाणे श्री शिवेंद्रराजे भोसले, या सर्वांचं या ठिकाणी आमच्या लाल मातीच्या वतीनं मनापासून स्वागत आहे। श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन ही सर्व मंडळी उद्घाटन स्थळाकडे जातील। तेथे फलकाचं अनावरण होईल आणि त्यानंतर फीत कापून आतमध्ये ते प्रवेश करतील। ज्या गोशाळेसाठी राणेसाहेबांनी अफाट कष्ट घेतलेत, गेले कित्येक दिवस त्यांच्या डोक्यामध्ये एकच ध्यास होता, तो म्हणजे गोशाळा, आणि या गोशाळेसाठी त्यांनी जे कष्ट घेतलेत त्याचे आम्ही सगळे साक्षीदार आहोत। तेव्हा त्या गोशाळेच्या उद्घाटनाचा आजचा प्रसंग हा आमच्या सगळ्यांच्यासाठी, राणे कुटुंबियांच्यासाठी, सगळ्यांच्यासाठी अभिमानाचा क्षण आहे। आज त्यांचे दोन्ही नातू अभिराज आणि निमिष दोघांनाही आज आनंद असणार आहे, कारण त्यांच्या आजोबांनी त्यांची एक मोठी इच्छा, मोठी मागणी पूर्ण केली आहे, आणि म्हणून आज हा एक कौटुंबिक सोहळा, पण जो जिल्ह्याच्या विकासासाठी उपयोगी पडणार आहे, असंच याचं वर्णन करावं लागेल। या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून या लाल मातीच्या वतीनं स्वागत करतो। हे सर्व मान्यवर या ठिकाणी आलेत। आज या उद्घाटन प्रसंगांची शोभा त्यांच्यामुळे वाढणार आहे, आणि आमच्या जिल्ह्यातल्या तरुणांना, शेतकऱ्यांना नवनवीन प्रेरणा घेऊन इथून बाहेर पडून घरी गेल्यानंतर दुग्धोत्पादन, पशुसंवर्धन आणि दुधापासूनचे प्रॉडक्ट्स याचं मार्गदर्शन देणारं एक केंद्र आज इथे निर्माण झालं आहे। त्यामुळं हे एक प्रेरणा केंद्र आहे, एक मार्गदर्शन केंद्र आहे, एक धार्मिक स्थळ आहे, गोमातेची सेवा आणि गोमातेचं पूजन करण्याचं एक तीर्थक्षेत्र आहे, आणि त्याचबरोबर विकासाचं देखील तीर्थक्षेत्र हे आहे। आणि म्हणून अशा या धार्मिकता आणि विकास यांचा संगम साधणाऱ्या तीर्थक्षेत्रावरती या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो। आनंदाचा विषय आहे की आज राज्याचे मुख्यमंत्री, ज्यांच्या बुद्धिमत्तेला मी कायम सलाम करतो, असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आणि ज्यांच्या कार्यक्षमतेबद्दल ज्यांना सलाम करतो, असे आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत, सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत। फलकाचं अनावरण होईल आणि फलकाच्या अनावरणानंतर फीत कापून ही सर्व मंडळी श्रीकृष्णाचा जीवनपट पाहण्यासाठी आतल्या हॉलमध्ये प्रवेश करतील। सर्व मान्यवरांचं स्वागत करतो, आणि आता परत एकदा एक विनंती आहे की जे गर्दी करून बाहेर थांबलेत त्यांनी कृपया आता सभामंडपामध्ये येऊन बसावं, कारण हे सर्व मान्यवर यानंतर गोशाळेचा एक फेरफटका करतील। त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आता बाहेर रेंगाळत राहण्यापेक्षा आपण आपापल्या खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हावं। सर्व जे निमंत्रित आहेत, आजचे पाहुणे आहेत, सर्व मान्यवर आहेत, ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, सर्वांना विनंती की त्यांनी आतमध्ये येऊन बसावं। आज या गोवर्धन गोशालेचं उद्घाटन होत आहे, त्याच्या फलकाचं अनावरण झालेलं आहे, आणि या अनावरणानंतर आता रिबन कापून, फीत कापून ते श्रीकृष्णाचा जीवनपट पाहण्यासाठी आतमध्ये प्रवेश करतील। तेव्हा सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो। या राज्याचे विलक्षण लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस, या राज्याचे तितकेच सक्षम, कार्यतत्पर, कार्यसम्राट उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, त्याचप्रमाणे आदरणीय दीपकजी केसरकर, शिवेंद्रराजे भोसले, ज्यांच्या येण्याने आज आम्हाला अतिशय आनंद आहे, कारण गो सर्वजन प्रतिपालक शिवाजी महाराजांचे ते वंशज आहेत, आणि म्हणून या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो। सर्वांचं मनापासून स्वागत। आज राणे कुटुंबियांसाठी आणि आम्हा कोकणातल्या जनतेसाठी दोघांसाठी आनंदाचा सोहळा आहे। त्याचं कारण या ठिकाणी गोसेवा तर होईलच, पण त्याचबरोबर तरुणांना, शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन केंद्र
एक विकास केंद्र म्हणून याची पुढच्या काळामध्ये निश्चितपणे नोंद होणार आहे. आणि म्हणून या माळरानावरती जे स्वप्न राणेसाहेबांनी साकार केलं आहे, ते स्वप्न साकार होत असताना जे अथक परिश्रम त्यांनी घेतलेत, त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. त्याचं कारण असं की या माळरानावरती पूर्वी काहीही नव्हतं. जेव्हा आम्ही इथे सुरुवातीला आलो तेव्हा हे माळरान पाहून इथे काय होणार असा प्रश्न आम्हा सर्वांना पडला होता. आणि आज त्याच माळरानावरती एक एक अतिशय भव्यदिव्य अशी सृष्टी उभारलेली पाहून, एक नवीन विश्व उभारलेलं पाहून राणेसाहेबांचा आम्हाला जो अभिमान आहे की शून्यातून विश्व निर्माण करणारा माणूस, शून्यातून विश्व निर्माण करणारा नेता, या कोकणी जनतेचा आवाज असणारा नेता, तो अभिमान पुन्हा एकदा सार्थ होताना आम्हाला दिसतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं, सर्व नागरिकांचं, ग्रामस्थांचं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आपण अनेक उपक्रम राबवणार आहोत, ज्याच्यामध्ये गोसंवर्धन तर आहेच. गीर जातीच्या गायी आहेत, शेकडो गायी इथे असणार आहेत, ज्याच्यामध्ये गीर, साहिवाल, देवणी, पुंगनूर, कपिला, कोकणी खिल्लार अशी अनेक प्रकारच्या जाती तुम्हाला इथे पाहायला मिळणार. आणि म्हणून या सगळ्या गायींच्या विविध प्रजातींबरोबरच या सगळ्या गायींच्या दुधापासून बासुंदी, श्रीखंड, ताक, लस्सी या सगळ्या प्रॉडक्ट्स इथे तयार होणार आहेत. तेव्हा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आदरणीय माजी आमदार प्रमोदजी जठार, मनीषजी दळवी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, यांचं या ठिकाणी स्वागत करतो. मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं अशी विनंती करतो. आणि जे बाहेर आहेत मंडळी, त्यांना अशी विनंती आहे की आपण कृपया आपापल्या जागेवरती येऊन स्थानापन्न व्हावं. जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय दत्ताजी सामंत, त्याचप्रमाणे संजूजी परब, या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. त्यांना व्यासपीठावरती येण्याची विनंती करतो. आणि मान्यवरांचा जोपर्यंत आतमध्ये गोशाळेचा फेरफटका होईल तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण आपापली फूड पॅकेट्स मिळालीत की नाहीत पाहावं आणि त्याचा आस्वाद घ्यावा. या गोवर्धन गोशाळेमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं स्वागत. आदरणीय दत्ताजी सामंत यांचं स्वागत करतो. त्यांचं आगमन या ठिकाणी होतं आहे. जिल्ह्याचे शिवसेनाचे प्रमुख आदरणीय दत्ताजी सामंत यांनी व्यासपीठावरती यावं अशी त्यांना विनंती करतो. माननीय दत्ताजी सामंत. स्टेजवरती बसणारे जे मान्यवर असतील ज्यांच्याकडे पास आहे त्यांनी कृपया येऊन बसावं अशी विनंती आहे, कारण नंतर मग येणं त्या मान्यवरांच्या समोर मुश्किल होईल. तेव्हा ज्यांना स्टेज पास आहे त्यांनी कृपया वरती येऊन बसावं अशी त्यांना विनंती करतो. गोमातेचं पूजन करताना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय एकनाथजी शिंदे समोर दिसते ती गीर गाईचं पूजन. त्याचप्रमाणे समोर देवणी गाय आहे, पुंगनूर गाय आहे,
या विविध जातींच्या गायींचं इथे पूजन करतायत. ते प्रेमानं त्यांच्या माथ्यावरती हात फिरवतायत. चिरंजीव निमिष आणि चिरंजीव अभिराज, ज्यांच्या गोप्रेमातून खरं म्हणजे या गोशाळेला आकार मिळाला, असे दोघंही तिथे आहेत. आज त्यांच्यासाठी अत्यंत भावनिक क्षण असणार आहे. त्याचं कारण की एक कुटुंब म्हणून आज हा जो प्रकल्प लोकार्पण आपण करतो आहोत, तो या जिल्ह्याच्या विकासाला, दुग्धोत्पादनाच्या दिशेला, पशुसंवर्धनाच्या दिशेला वाढवायसाठी म्हणून कारणीभूत ठरेल. माननीय रवींद्रजी चव्हाण, त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर, आदरणीय दीपकजी केसरकर, या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्व निमंत्रितांचं, जे राणेसाहेबांच्या प्रेमापोटी आणि आवाहनापोटी आपण सारे इथे आलात, एका नवीन प्रकल्पाच्या, गोशाळेच्या उद्घाटनाच्या साक्षीदार म्हणून आपण सगळे आलात. तुम्हा सर्वांचं इथे मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या जिल्ह्यामध्ये गोसंवर्धनासाठी अनेक प्रयत्न झाले. आमचे मनीषजी दळवी, भगीरथ प्रतिष्ठान, गोकुळ, आदरणीय प्रमोदजी जठार, या सगळ्यांचीच नावं या दुग्धोत्पादनाच्या संदर्भामध्ये आणि एकूणच डेअरी क्षेत्र असेल, दुग्ध प्रक्रिया असेल, या सगळ्यामध्ये यांची नावं घेतली पाहिजेत. त्यामुळे मनीष, आम्हाला, जठार साहेब, आम्हाला तुमचा देखील अभिमान आहे की तुम्ही या निमित्तानं इथे उपस्थित आहात. जठार साहेबांच्या गावामध्ये, शिरोलीमध्ये 200 गायींचा प्रकल्प तेही करतायत, तेव्हा त्यांनाही या निमित्तानं शुभेच्छा देतो. या अशा प्रकल्पातूनच कोकणी माणसाला, कोकणी तरुणाला काही प्रेरणा घेता यावी, त्यातून त्यांनी काहीतरी चांगलं निष्पन्न करावं आणि घराघरात गाय आणि घराघरात समृद्धी, हा जो राणेसाहेबांनी एक मंत्र दिलेला आहे, त्याचं पालन, त्याचं अनुसरण होतं आहे का पाहावं, अशी आपल्या सारांना या निमित्ताने नम्र विनंती करतो. ज्यांना स्टेज पास आहे त्यांनी कृपया आता येऊन बसावं वरती. मान्यवर एकदा येऊन गेल्यानंतर परत जाणं मुश्किल होणार. मनोज, संदीप, स्वागत आहे तुमचं. व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, या सगळ्यांचं स्वागत आहे. आदरणीय जिल्हा महिला अध्यक्षा सौ श्वेता कोरगावकर मॅडम, तुमचं देखील स्वागत आहे या ठिकाणी. या सर्व मान्यवरांच्या स्वागतासह मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की या गोशाळेमध्ये जितक्या लोकांना आपल्याला ही पाहण्यासाठी पाठवता येईल, त्याचं कारण असं की इथे उत्पादन प्रक्रिया जी आहे, म्हणजे दुधावरती प्रक्रिया करून बाय प्रॉडक्ट्स तयार करणं, या प्रक्रियेमध्ये अनेक आपण मार्गदर्शन इथे आपण करणार आहोत. तेव्हा तुम्हा सर्वांचं या निमित्तानं असं आवाहन आहे तुम्हा सर्वांना की आपण काही तरुणांना, उद्योजकांना या ठिकाणी पाठवावं. त्यामुळे इथे पशुसंवर्धन, गोट फार्मिंग आणि पोल्ट्री
या सगळ्या विषयांमधलं मार्गदर्शन आपल्याला मिळू शकेल. त्यामुळे तुम्हा सर्वांना आवाहन आहे की या गोशाळेचा प्रकल्प हा पाहण्यासाठी राणेसाहेबांचं जे स्वप्न आहे ते तेव्हाच साकार होईल जेव्हा तुम्ही मंडळी तरुण यातून काही प्रेरणा घ्याल, तेव्हाच खऱ्या अर्थाने या स्वप्नाला यश आलं असं म्हणता येईल. या ज्या फूड पॅकेट्स आपल्याला दिल्यात पिशव्या, त्या प्लीज खाली टाकू नका. जाताना आपल्यासोबत एक छोटीशी आठवण म्हणून त्या घेऊन चला घरी. त्यावेळी ते खाली टाकू नका अशी नम्र विनंती आपल्याला आहे. या उद्घाटन सोहळ्याचे साक्षीदार म्हणून काहीतरी घरी न्या. त्यामुळे ही पिशवी घरी घेऊन जाताना अशी विनंती आहे, टाकू नका इथे. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आणि हे जे आज संगम झाला आहे, की जो संगम आहे एक धार्मिक तीर्थक्षेत्र म्हणून, गोसेवेचं म्हणून आणि त्याचप्रमाणे उद्योजकतेचं एक केंद्र म्हणून, मार्गदर्शनाचं एक केंद्र म्हणून हा संगमाच्या ठिकाणी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
भोसले साहेब तिथे जरा आपण इकडे या, तिथे वहिनी बसणार आहेत राणे कुटुंबियांसाठी राखीव. आपण वरती या पाहिजे तर वरती. आदरणीय प्रवीणभाई भोसले, संजयजी पडते, राजनजी साळवी, राजापूरचे माजी आमदार, या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. आपण बसून घ्यावं अशी आपल्याला विनंती आहे. खुर्ची कमी होता सांगा आधी विचारले लपडा. समोरचा कोच फक्त जरा राखून ठेवला आहे आपण, त्यामुळं वहिनी आणि कुटुंबीय यांच्यासाठी तो आपण प्लीज जरा राखून ठेवूया. आपणा सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. या गोशाळेमध्ये केवळ गोशाळाच नाही तर या ठिकाणी गोट फार्मिंग, पोल्ट्री फार्म, दुग्धोत्पादन असा त्रिवेणी संगम या ठिकाणी आहे. त्यामुळे या संगमावरती, या तीर्थक्षेत्रावरती आणि या विकास केंद्रावरती तुम्हा सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो. संदेशजी सावंत आणि समीर नरावडे, आपलं स्वागत आहे. आपण वरती यावं व्यासपीठावर अशी विनंती आहे. या सर्व मान्यवरांचं स्वागत, व्यासपीठावरच्या सर्व कर्तृत्ववान मंडळींचं स्वागत. आणि तुम्ही जी सगळी मंडळी आज प्रेमापोटी काही एक नवीन पाहण्यासाठी, एका प्रकल्पाच्या दर्शनासाठी, उद्घाटनाच्या साक्षीदार म्हणून इथे उपस्थित आहात, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गोशाळेचा फेरफटका करून, सर्व गोशाळा पाहून, गायींचं पूजन करून आणि सर्व प्रमुख स्थळं जी आहेत, प्रोसेसिंग युनिट, खत निर्मिती, या सगळ्या युनिट्सना भेट देऊन मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद. ढोल पथकाचं मनापासून अभिनंदन आणि आभार. तुम्हा सर्व जमलेल्या मंडळींचं पुन्हा एकदा स्वागत. आणि या ठिकाणी आज जो अभिनव प्रकल्पाचं उद्घाटन होतं आहे, आज कोकणच्या विकासाच्या शिरपेचामध्ये आज आणखीन एक मोराचं पीस, नवीन एक विकासाचं पीस खोवलं जाणार आहे. त्याचं कारण की दुग्ध प्रक्रिया, बासुंदी, श्रीखंड, लस्सी, पनीर काही असो, या सगळ्याच्या प्रक्रियेचं मार्गदर्शन इथं होणार. त्याचप्रमाणे गीर गाईचं तूप, की ज्याला अतिशय आपण मानतो, अशा गाईचं घृताची निर्मिती, त्याचप्रमाणे गोमूत्रापासून औषधी, गोमयापासून पेंट म्हणजे रंगाचा कारखाना इथे होणार आणि खतांचा कारखाना, असे सगळे प्रकल्प या ठिकाणी आहेत. गोट फार्मिंगमध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या ज्या शेळ्या मेंढ्या पाहायला मिळतील, त्यातल्या आफ्रिकन बोरचं वजन आहे साधारणपणे 125 किलो. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकाल की आपण काय प्रकारची संपदा इथे निर्माण करणार, काय प्रकारचं मार्गदर्शन इथे होणार. त्यामुळं अशा विविध प्रकारच्या प्रजाती ज्या आहेत, ज्याची वैशिष्ट्य आहेत, काही पुंगनूरसारखी छोटी गाय ज्याची उंची आहे केवळ 2.5 ते 3 फूट आणि ज्याचं दूध आहे 3 ते 4 लिटर आणि ज्याच्यामध्ये अतिशय महत्त्व आहे त्या गाईला, कारण 2.5 फुटाचीच ती वाढते. अशा विविध जाती, देवणी, साहिवाल, गीर, कोकण, कपिला, खिल्लार, वेगवेगळ्या जाती इथं आपल्याला पाहायला मिळणार. पोल्ट्री फार्म इथे असणार, त्याचप्रमाणे गोट फार्मिंग इथे होणार, औषधांची निर्मिती होणार. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी हे जो संगम आहे आजचा, हा संगम आहे, तो एक धार्मिक तीर्थक्षेत्र म्हणून तरी विकसित होईलच, पण त्याचप्रमाणे एक विकासाचं केंद्र म्हणून, एक मार्गदर्शनाचं केंद्र म्हणून हा संगम जो आहे, हा धार्मिकतेचा, गोसेवेचा, गोपालनाचा आणि त्याचवेळी विकासाचा असा संगम आहे.
या संगमाच्या ठिकाणी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आपण सगळेजण आलात, आपल्याला मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, कारण की आपण इतक्या रणरणत्या उन्हामध्ये वेळ काढून आपल्या लाडक्या नेत्याच्या प्रेमापोटी त्यांनी जे उभारले, जे शून्यातून विश्व निर्माण केलं आहे, ते पाहण्यासाठी तुम्ही जे आलात, तुम्हा सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि थोड्याच वेळात सर्व मान्यवर व्यासपीठावरती येतील. वेळेची कमतरता लक्षात घेता आपण अतिशय काही मोजक्या क्षणांमध्ये हा कार्यक्रम या शुभेच्छा आपण यांच्या स्वीकारणार आणि त्यानंतर मान्यवरांना परत पुढे जायचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण जे बाहेर आत्ता विखुरलेले असाल त्यांनी कृपया सभामंडपामध्ये बसून घ्यावं, अशी आपल्याला नम्र विनंती करतो. आजच्या या उद्घाटन प्रसंगी जे मान्यवर आहेत, तो एक मोठा योग आहे. मी मगाशीच जसं म्हणलं तसं या जिल्ह्यामध्ये 3 हेलिकॉप्टर्स एकाच कार्यक्रमासाठी एकाच वेळी एकाच ठिकाणी उतरल्याचा हा पहिला प्रसंग असेल. आणि म्हणून आज या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, ज्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल आम्हाला कायम कौतुक आहे, असे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, आकडेवारी असो, विकास असो किंवा कोणताही मुद्देसूद बोलणं असो, अतिशय मुद्देसूद मांडणी असो सभागृहामध्ये, निरुत्तर करणं असो समोरच्याला, हे सगळं ज्यांच्या बुद्धिमत्तेमुळे शक्य आहे असे आदरणीय अतिशय कार्यतत्पर सक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला, लाडकी बहीण योजनेसारखं एक अतिशय यशस्वी पाऊल ज्यांनी उचललं आणि या राज्याच्या विकासाला एक वेगळं परिमाण दिलं, असे आदरणीय उपमुख्यमंत्री, यांनी मुख्यमंत्री म्हणून चांगला ठसा उमटवला आहे असे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे इथे उपस्थित आहेत. या जिल्ह्याचा नव्हे तर संपूर्ण कोकणाचे ज्यांना आम्ही भाग्यविधाते म्हणतो, आज हे सगळे लोक राणेसाहेबांबरोबर उपस्थित असणार आहेत. आणि म्हणून आजचा कार्यक्रम जो आहे याला एक वेगळी शोभा अशासाठी आहे की हा प्रकल्प कोकणात होत असताना राणेसाहेबांच्या डोळ्यासमोर नक्की काय होतं? त्यांच्या डोळ्यासमोर होतं की गोसेवा तर घडावीच, पण त्याचबरोबर दुग्धोत्पादन आणि दुग्ध प्रक्रिया जी आहे त्याचं मार्गदर्शन केंद्र इथे व्हावं. त्याचप्रमाणे पशुसंवर्धन जे आहे, पलीकडे जे गोट फार्मिंग आहे, त्या गोट फार्मिंगमध्ये त्याच्या माध्यमातून आमच्या सामान्य शेतकऱ्याच्या घरामध्ये एक शेळी मेंढी, एखादी गाय एवढं जरी त्यानं सांभाळलं तरी त्याच्यापासून त्याचं उत्पन्न किती रोजगार वाढू शकतो याचं एक गणित त्यांनी मांडलं आहे. आणि म्हणून ते गणित त्यांनी जेव्हा डोळ्यासमोर ठेवलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला एक रोल मॉडेल तयार करून द्यायला लागेल. आणि मग ते मॉडेल तयार करून त्यांनी जेव्हा आपल्याला दिलं तेव्हा त्याचा फायदा घेणं हे आपलं काम आहे, आपल्या साऱ्यांचं काम आहे. आणि म्हणून या गोशाळेच्या माध्यमातून जी गोसेवा चालेल ती तर चालेलच, पण त्याचबरोबर त्या गोदुग्धाचं जे उत्पादन आहे त्या गोदुग्धापासून पुढच्या प्रक्रिया करून जे प्रक्रिया केंद्र आहे त्याचं देखील मार्गदर्शन आपल्या साऱ्यांना होणार. त्याचप्रमाणे इथे विविध प्रकारचे प्रॉडक्ट्स हे आपण आता लोकांना उपलब्ध करणार. तेव्हा साऱ्याच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प हा एक वेगळा अभिनव प्रकल्प या कोकणच्या विकासाच्या शिरपेचामध्ये मोराचं पीस म्हणून असणारा एक नवीन तुराख होणारा प्रकल्प आहे. मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होतं आहे. या राज्याचे आमचे अतिशय कर्तबगार मुख्यमंत्री, लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस,
इतकेच लोकप्रिय कार्यतत्पर आपला ठसा उमटणारे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे यांचं आगमन राणेसाहेबांबरोबर होतं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. या कोकणच्या लाल मातीच्या वतीनं तुम्हा दोघांचंही मनापासून स्वागत आहे. आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. या ठिकाणी इतर सर्व मान्यवर आदरणीय दीपकजी केसरकर, माननीय बाकीचे सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय नितेजींचं आगमन झालेलं आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आदरणीय निलेशजी, आदरणीय नितेशजी यांचं आगमन झालेलं आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत. सप्तधेनू प्रदक्षिणा मंदिरामध्ये आता मान्यवर आहेत की 7 विविध रंगांच्या गायी श्रीकृष्णाच्या मूर्तीभोवती आणि त्याची प्रदक्षिणा हा एक आपल्यातला एक धार्मिक विधी आहे आणि त्याचं काही मूल्य आहे आणि म्हणून त्या धार्मिक मूल्य असणाऱ्या या सप्तधेनू प्रदक्षिणा मंदिरामध्ये आता मान्यवर प्रदक्षिणा घेत आहेत. वेळेच्या अभावी आपण फार मोजक्या वेळेत सर्व जे उभे आहेत लोक त्यांना विनंती आहे आता की त्यांनी बसून घ्यावं. त्याचं कारण की मान्यवरांचं आगमन झाल्यानंतर पुन्हा उठबस नको. सगळ्यांना विनंती आहे की आपण आतमध्ये या, खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हा. आपण जे उभे मंडळी आहात, बाहेर आहात, त्यांनी कृपया बसून घ्यावं अशी नम्र विनंती आपल्याला करतो. कृपया गर्दी बाहेर न करता कृपया ज्या खुर्च्या पाठीमागे आहेत तिथे साऱ्यांनी बसून घ्यावं अशी पुन्हा एकदा आपल्याला नम्र विनंती करतो. या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री यांचं इथं आज असणं हे आमच्या साऱ्यांसाठी ऊर्जा देणारं, आनंद देणारं आणि या चांगल्या मंगलप्रसंगी आम्हाला अधिक प्रेरणा देणारं त्यांची उपस्थिती आहे. त्यामुळे त्या मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस ज्यांचा आम्हाला अभिमान आहे, ज्यांच्याबद्दल आम्हाला अपार प्रेम आहे, आदरणीय एकनाथराव शिंदे यांनी आपला ठसा उमटवलेला आहे, आदरणीय शिवेंद्रजी भोसले, त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर यांचं व्यासपीठावरती आगमन होतं आहे. या साऱ्यांचं मनापासून या लाल मातीच्या वतीनं स्वागत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. सर्व मान्यवरांचं आगमन स्टेजवरती होत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री दोघांची जोडी या ठिकाणी असणं
स्वागताचा आपण एक सोहळा करूया. या लाल मातीच्या वतीनं सर्वात प्रथम आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत माननीय निलेशजी राणे यांनी करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आम्हा सर्वांच्या वतीनं देवेंद्रजी आपलं या भूमीमध्ये, या गोशाळेमध्ये मनापासून स्वागत आहे आपलं. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं स्वागत माननीय नितेशजी राणे यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. बाकी सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने स्वागत वेळेच्या अभावी आपण समजून घ्याल अशी आशा आहे आपल्याला. आणि या गोशाळेमध्ये गावो विश्वस्य मातरहा, गोमाता सर्व कामदा, सर्वज्ञा सर्वस्व दायिनी असं ज्या गोमातेबद्दल म्हणलं जातं, त्या गोमातेच्या सेवेचं केंद्र तर हे आहेच, पण त्याचबरोबर उत्पादन प्रक्रिया आणि प्रशिक्षण केंद्र म्हणून एक धार्मिक केंद्र प्लस एक प्रशिक्षण केंद्र असा संगम या ठिकाणी आहे. या संगमावरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि ज्यांच्या कल्पनेतून हे सगळं उभारलं, शून्यातून या विश्वाची निर्मिती झाली, या माळरानावरती काही काळापूर्वी आपण पाहिलं असतं तर काही नव्हतं, आणि आज राणेसाहेबांच्या अथक परिश्रमातून एक विश्व निर्माण झालं आहे. त्या राणेसाहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं, कारण काही दिवसांपूर्वी इथे काही नव्हतं. ह्या शून्यातून विश्व निर्माण करण्याची अफाट किमया ज्यांनी केली, त्या राणेसाहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. प्रास्ताविक आपण करावं अशी विनंती आहे आपल्याला. आदरणीय नीलम वहिनी, ज्यांना आम्ही सगळ्या आमच्या कुटुंबाचा आधार, अशा नीलम वहिनींचं स्वागत आहे. आदरणीय राणेसाहेब. जरा अशेरा ना, त्यांना मागे बसले आहेत ते बिचारे, खालून वरून वाकून पाहत आहेत. जरा प्लीज असे. गोवर्धन गोशाळा आणि या गोशाळेचं उद्घाटन काही क्षणापूर्वी माननीय श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, सन्माननीय नितेशजी राणे, पालकमंत्री, माननीय निलेश राणे, माननीय दीपक केसरकर साहेब, माननीय रवींद्र चव्हाण, कार्याध्यक्ष भाजप महाराष्ट्र, सन्माननीय रवींद्र फाटक, सन्माननीय प्रमोद जठारजी, माननीय प्रभाकर सावंत, सन्माननीय दत्ता सामंत, सन्माननीय जिल्हाधिकारी अनिल पाटील, सन्माननीय चिरंजीव अभिराज राणे, चिरंजीव निमिष राणे, माझे आमदार राजन साळवी, सौ श्वेता कोरगावकर, श्री संदेश सावंत, मनीष दळवी, संजय पडते, श्री अशोक सावंत, समीर नरावडे, सर्व पदाधिकारी, सर्व शासकीय अधिकारी, मीडियाचे प्रतिनिधी, बंधूंनो, भगिनींनो, मित्र, आज एक वेगळा आगळा असा कार्यक्रम आम्ही राणे कुटुंबियांनी योजला आहे, आखला आहे. आणि उद्घाटन राज्याचे माननीय मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते आयोजित केलं आहे. बांधवांनो, आपणही इथे आल्यानंतर
गोशाळा आपण अनेक पाहिल्या असतील वेगळ्या ठिकाणी, पण ही गोशाळा मी बनवताना किमान 1 डझन देशातील गोशाळा पाहिल्या. कशा बांधल्या आहेत, कशा गायींना ठेवल्या आहे. आणि ते पाहिल्यानंतर मी ठरवलं आपण पण गायीची सेवा करावी. गाय म्हणजे आपण माता मानतो. गाय पाळणं म्हणजे प्रगती आपली होईल या अपेक्षेने गाय पाळतो, सांभाळतो, सेवा करतो तिची. आम्ही पण राणे कुटुंबियांनी या स्तुत्य हेतूने हा उपक्रम राबवायचं ठरवलं. गेली 3 वर्ष मी इथे या माड रानावर पहिलं म्हणजे जमीन घ्यायला आलो, इथून आत आलो. माझं स्वागत केलं. झाडावर वाघ चढला होता, आम्हाला पाताच खाली उतरला आणि गेला. पहिलं दर्शन त्यांचं झालं. अशा रीतीने हा उपक्रम इथे राबवायचं ठरवलं आणि देशातील विविध भागात जाऊन आज आम्ही 150 गायी आणलेल्या आहेत. वेगळ्या जातीच्या आहेत. या देशातील प्रसिद्ध गिर गाय आहे. महाराष्ट्रातील लातूरमधील, मराठवाडा, कोकण सगळ्या भागातील आपल्या स्थानिक गायी आणल्या आहेत. त्या तुम्ही पाहू शकता. आणि माझा हेतू असा आहे की गाय आपण ठेवली, सेवा केली म्हणजे आमची भरभराट होईल, हा माझा हेतू नसून माझ्या जिल्ह्यातील, राज्यातील लोकांची हा व्यवसाय करून समृद्धी त्यांना मिळावी यासाठी त्यांना वेगळ्या जाती समजाव्या. कोणती जात किती लिटर दूध देते, कोणत्या गाईचं तूप महाग विकलं जातं, हे सगळं इथे शिकता यावं यासाठी या गायी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि त्याचे एक्सपर्ट पण आपल्याला याल तेव्हा मार्गदर्शन करायला तयार आहे. असं एकही हे नाही आहे. गोष्ट असे आहे की त्याच्यातून आम्ही जे काय निर्माण करणार त्यातून पैसा नाही मिळणार. आम्ही शेणापासून गोबर गॅस बनवणार, शेणखत बनवणार आणि रंगही भिंतीला द्यायचा, रंगही बनवणार. आम्ही शेण 5 रुपये किलोने घेणार आणि आम्ही गोमूत्र देशी गाईचं 8 रुपये लिटरने घेणार. म्हणजे यापुढे या जिल्ह्यातील शेणही फुकट जाणार नाही, देशी गाईचं गोमूत्रही फुकट जाणार नाही. ज्याला व्यवसाय करायचा असेल शेतकऱ्यांना त्यांनी पुढे यावं. आम्ही तुम्हाला लोनही जिल्हा बँकेकडून मिळवून देऊ, पण हा व्यवसाय करायला पाहिजे. तो तुम्ही करावा. आता आपल्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 2.5 लाख आहे. 2.5 लाख. मराठवाडा आणि विदर्भाचं काही सरासरी मला माहीत नाही, पण आम्ही 2.5 लाखावर. साहेब आमचा निर्धार आहे 1 वर्षात आम्ही 3.5 लाखाच्या वर जाण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो. तुमच्याबद्दल चांगलं वाटलं बोललो तरी टाळ्या नेमक्याच वाटल्या. हां, मला वाटतं उन्हाचा परिणाम असला पाहिजे असोत. आणि म्हणून स्थानिक लोकांचं उत्पन्न वाढवावं. वाढलेलं उत्पन्न मुलांच्या शिक्षणासाठी, चांगले आहार मुलांना मिळावे, चांगले नागरिक तयार व्हावेत, शिक्षण घ्यावे आणि आमच्या कोकणात पण IAS IPS पासून चांगले कर्तबगार अधिकार निर्माण व्हावे, हाही याच्या मागचा हेतू आहे. मी जास्त बोलणार नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना जायचं आहे. माझा हेतू यासाठी सांगितला, हे सर्व अट्टहास आहे ना, हा इथल्या जनतेच्या फायद्याचा व्हावा. गाय म्हणजे गाय कशासाठी? तर गाय ठेवली आपण सुखी होऊ शकतो, समृद्धी येऊ शकते आणि त्यासाठी तुम्ही हे प्रयत्न करावेत. यासाठी माझा प्रयत्न आहे. आजच्या नंतर त्याला कामाला लागावं. तुम्ही निर्धार केव्हाही करा, माझं काय म्हणणं नाही. मी आमच्या या नेत्या मंडळींना मी गायी दाखवत होतो.
आमचे माननीय मुख्यमंत्री पुढे, एकनाथजी मागे, चव्हाण साहेब त्याच्या मागे मी आणि नंतर अनेक नेते. एकनाथ शिंदे वारंवार मागे वळून चव्हाण साहेब मी पण असं करणार, म्हणजे एक तरी ठाण्यामध्ये निर्माण होतं. म्हणजे तुम्ही पण निर्धार करून कंपाऊंडच्या बाहेर जावं, यासाठी उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगितलं. इथेच थांबतो. मी माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे आणि चव्हाण साहेब याचा अतिशय ऋणी आहे. फक्त मी म्हणलं साहेब गोशाळेचं उद्घाटनाला या, त्वरित आमंत्रण स्वीकारलं आणि आज आलेत. कोकणातलं ऊन कसं असतं त्याचा पण परिचय घेतला आणि म्हणून त्यांना आपण इथल्या देवदेवतांना प्रार्थना करू. या माझ्या सर्व नेत्यांना आमच्या रामेश्वराने कुलदैवतांनी उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य देव अशी प्रार्थना करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय राणेसाहेबांनी शून्यातून विश्व स्वतःच्या आयुष्यापासून आणि आता देखील आम्ही पाहिलं आहे इथे काय होतं, त्या शून्यातून विश्व निर्माण केलं आहे हे सगळं. आणि राणेसाहेब दुसरं असं की आपल्याला पाहून वाघ पळून गेल्याचे अनेक अर्थ असू शकतात, त्यापैकी ते आपण त्याचं उदाहरण इथे झालं आहे. त्यामुळं त्यामुळे राणेसाहेबांचा आम्हाला अतिशय अभिमान एवढ्यासाठी की शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं आहे. आणि यानंतर मी विनंती करणार आहे आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांना की त्यांनी आपलं मनोगत या निमित्तानं व्यक्त करावं. आदरणीय रवींद्रजी चव्हाण. सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, गो माता की, गो माता की. आदरणीय संपूर्ण व्यासपीठ आणि आजच्या या गोवर्धन गोशाळेच्या या कार्यक्रमाला खरं तर आम्हा सर्वांना इथे दादांनी आमंत्रित केलं. हा जो प्रकल्प त्यांनी जो सुरू केला आहे, मी माझ्या वतीने आणि तमाम सर्व सिंधुदुर्गवासी आणि महाराष्ट्राच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चव्हाणसाहेब धन्यवाद. या प्रकल्पाचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगायलाच हवं ते असं आहे की या जिल्ह्यामध्ये ज्या भाकड गायी आहेत, या जिल्ह्यामध्ये तो गोवंश असा आहे की ज्यांना सांभाळणं शेतकऱ्याला जड जाते. राणेसाहेबांनी निर्धार केला की जशा इथं दूध देणाऱ्या गायी असतील तशाच इथं भाकड गोवंशसुद्धा वेगळ्या पद्धतीनं सांभाळला जाईल. आणि जिल्ह्याला आवाहन केल्यानंतर देवेंद्रजी आश्चर्याची गोष्ट अशी की अनेक शेतकऱ्यांनी उत्साहाने गायी आणून सोडल्या. इथे शेकडो गायी अशा येणार आहेत की ज्यांचं संवर्धन भाकड गायी असून सुद्धा गोवंशाचं त्या संवर्धन होणार, त्यांचं आश्रम इथे असणार. त्यामुळे त्यासाठी राणेसाहेबांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. आणि यानंतर मी विनंती करणार आहे की आम्ही आता सत्कार करू इच्छितो. देवेंद्रजी आपण इथे आलात, आमच्या या कार्यक्रमाला 4 चांद लावलेत. सगळ्यात पहिल्यांदा आदरणीय देवेंद्रजी आपण इथे आलात, आमच्या प्रेमाची शाल आपण पांघरून घ्यावी. आणि आम्ही एक छान गोचिन्ह तयार केलं आहे, गो उत्सा युजाम द्विताम असं ज्याचं वर्णन केलं जातं. असं गो आणि वत्स असं एक मूर्ती छान आहे. मी राणेसाहेबांना विनंती करतो की आमच्या प्रेमाची शाल त्यांना सर्वात पहिल्यांदा पांघरून त्यांनी ती
आदरणीय दीपकजी केसरकर, आदरणीय दीपकजी केसरकर, नितेजी आपण त्यांचा सत्कार करावा अशी विनंती आहे. आणि यानंतर ही गोशाळा उभी करत असताना ज्यांनी अतिशय कष्ट घेतले असे रूपाजी रावराणे यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती येऊन आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपला पुष्पगुच्छ स्वीकारावा. कारण देवेंद्रजी ही गोशाळा उभी करत असताना यांनी अफाट मेहनत घेतली आहे, कष्ट घेतलेत, त्यांचा एक सत्कार आपल्या हस्ते व्हावा अशी इच्छा आहे. त्याचप्रमाणे निहाल, आमचा जो निहाल आहे त्यांना देखील व्यासपीठावरती यायचं आहे. निहालनं खूप कष्ट घेतलेत या गोशाळेच्या गायी सांभाळण्यासाठी, म्हणून निहाल तू पुढे यावंस अशी आमची इच्छा आहे. निहाल आहे, निहाल नसेल तर काळे कुटुंबियांनी वरती यायचं आहे. हा आमचा निहाल आहे सर. या निहालनी खूप आमच्या गोशाळेसाठी कष्ट घेतलेत. गायींची काळजी घ्यावी तर ती निहालनं घ्यावी अशी परिस्थिती आहे आमच्याकडे. त्यामुळे निहालचं आपलं अभिनंदन आपण करूया, सत्कार करूया. आणि काळे कुटुंबीय जर असतील तर त्यांनी वरती यायचं आहे पटकन, वेळ फक्त घालवू नका. काळे कुटुंबीय जर असतील तर वरती या. त्या काळे कुटुंबियांचा सत्कार की त्यांनी हे काम खूप चांगल्या पद्धतीनं शास्त्रशुद्ध अभ्यास ज्यांनी केला आहे असं ते काळे कुटुंबीय आहे. त्यांनी या ठिकाणी यावं जरा स्टेजवरती आणि आपला सत्कार स्वीकारावा. त्याचप्रमाणे रघु नाईक आणि दीपक अंगणे यांनी व्यासपीठावरती पटकन यावं, कारण त्यांची हे दोघंजणं, ही जोडी आमची फार खास जोडी आहे साहेब. आमचे आर्किटेक्ट आहेत दीपक अंगणे, त्यांनी वरती यावं अशी विनंती करतो. दीपकजी अंगणे ज्यांनी या सगळ्या गोशाळेची रचना करून दिली, आर्किटेक्ट आहेत. आणि रघु नाईक की ज्यांनी बांधकाम केलं ते रघु नाईक. आणि दिगंबर नाईक, दिगंबर आमचं दिगंबर जाधव, त्यांनी पुढे यायचं आहे. या सगळे प्लांटेशन जे केलं ते आमच्या दिगंबरनी केलं आहे. रघु नाईक हे आमच्या वास्तू ही सगळी जी आहे ती उभी करण्यामध्ये कायमच ते पुढे असतात. श्री रघु नाईक, त्यांना पुष्पगुच्छ देऊन राणेसाहेब त्यांना सन्मानित, त्यांना देवेंद्रजी करतायत. काळे कुटुंबीय वरती आला असेल तर त्यांना वरती या. काळे कुटुंबीय दिगंबर जाधव ज्याने सगळं प्लांटेशन हे केलं. ही सुरेख झाडं, कदंबाच्या झाडापासून, पारिजातापासून, औदुंबरापासून अनेक प्रकारची झाडं ज्यांनी लावली, ही सगळी झाडं लावण्याचं याचं श्रेय मोठं आहे. आणि काळे कुटुंबियांनी वरती याचे पटकन. हे दोघं कुटुंबीय आमच्यासाठी खूप सध्या सायंटिफिक माहिती आणि शास्त्रशुद्ध अभ्यास, त्यानं सेंटरचा कोर्स पुरा केला आहे गोशाळेचा, त्यामुळे त्याला सर्टिफिकेट त्याच्याकडे आहे, त्याचा एक सत्कार होतो आहे. तेव्हा या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. यांनी या गोशाळेला आकार दिला आहे. या गोशाळेला एक प्रकारचं आज हे जे उभारलं आहे स्वप्न राणेसाहेबांचं पूर्ण होत असताना आज या स्वप्नपूर्तीमध्ये या सगळ्यांचे हातभार लागलेले आहेत. आणि म्हणून या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. राणेसाहेब, तुमचं वैशिष्ट्य आहे की अशी आठवण तुम्ही यावेळीसुद्धा ठेवता. आणि यानंतर मी विनंती करतो आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथराव शिंदे यांना की त्यांनी आपल्या शुभेच्छा या निमित्ताने इथे द्याव्यात. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. राज्यमाता गोमातेला वंदन. आणि आज गोवर्धन गोशाळा या अतिशय भव्य दिव्य अशा प्रकल्पाचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या शुभ हस्ते झालं. आणि या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांची संकल्पना या गोशाळेची आहे ते माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणेसाहेब, पालकमंत्री नितेश राणेजी, नीलमताई इकडे आहेत, रवींद्र चव्हाण, दीपक केसरकर, निलेश राणे, रवींद्र फाटक, अनिल पाटील, दत्ता सामंत, प्रमोद जठार, राजन साळवी, प्रभाकर सावंत, अभिराज राणे, निमेश राणे, प्रवीण भोसले, सर्व मान्यवर व्यासपीठावरील आणि समोर राणेसाहेबांच्या प्रेमापोटी आणि या प्रकल्पाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे
स्वर्गीय तातू सीताराम राणे ट्रस्टच्या माध्यमातून राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि खासदार राणेसाहेबांच्या संकल्पनेतून ही गोशाळा, गोवर्धन गोशाळा हा प्रकल्प इथं उभा राहिलेला आहे. खरं म्हणजे आम्हाला मुख्यमंत्री महोदयांना, आम्हाला सगळ्यांना राणेसाहेबांनी सगळी गोशाळा फिरवून दाखवली. काय काय करणार आहोत याची माहिती त्यांच्या लोकांनी दिली. खरं म्हणजे एक आगळा वेगळा हा प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय. एक मॉडेल प्रकल्प या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी एक दिशादर्शक, मार्गदर्शक ठरेल असा हा प्रकल्प आहे. आणि राणेसाहेबांचा स्वभाव अगोदरपासून आहे. जे काही हातात घेतलं काम की ते हातावेगळं वेळेमध्ये करायचं, याची प्रचिती मला अनेक वेळा आलेली आहे. खरं म्हणजे राणेसाहेब मगाशी म्हणाले, इकडे आलो तेव्हा इकडे जागा घ्यायची होती सुरुवातीला. तिकडे एक वाघ होता आणि तो वाघ इथून निघून गेला. आता बाळासाहेबाचा ढाण्या वाघ आला की तो वाघ निघून जाणार ना. आणि खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांवर खूप प्रेम राणेसाहेबांवर होतं आणि राणेसाहेबांचे त्यांच्यावर होतं. हे मी त्यांच्यासोबत काम केल्यामुळे मला माहीत आहे. आणि मुख्यमंत्री असताना देखील एक काम असं निघालं की त्याच्यामध्ये देवेंद्रजी लाखो लोकांचा तो विषय येतो, धोकादायक इमारतींचा. मला वाटतं चंद्रशेखर त्यावेळेस कमिशनर होते आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांना आम्ही सांगितलं आहे सगळ्या नोटिसा देत आहेत, पण त्या धोकादायक इमारती आहेत त्याला ठीक आहे, परंतु ज्या चांगल्या इमारती आहेत त्यालाही नोटिसा मिळत आहेत. तर बोलले आता एकच पर्याय आहे, मुख्यमंत्री महोदयांकडे जायचं. मग आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे आलो. रात्री 10-11 वाजता आलो. ते 12:30-1ला आम्हाला भेटले आणि दिघे साहेबांनी त्यांना सगळी सांगितली वस्तुस्थिती. मी सभागृह नेता होतो त्यावेळेस. आणि राणेसाहेबांना सांगितलं या सर्व इमारतींना नोटिसा दिलेल्या आहेत. तर बोलले अरे बाबा नोटिसा दिल्या आहेत, मग त्या जर पडल्या आणि मी स्टे दिला आणि पडल्या तर काय. बोलले या पडणाऱ्या इमारती नाहीत, या अतिशय मजबूत, याचं ऑडिट केलेलं आहे, स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. आणि मग त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता मुख्यमंत्री महोदय त्याला तात्काळ स्थगिती दिली आणि लाखो लोकांना तिथं त्यांना त्यांच्या घरांचा प्रश्न सोडवण्याचं काम केलं. त्यानंतर मग आपण तर त्या सगळ्या इमारती क्लस्टरमध्ये घेतल्या. आता क्लस्टरमध्ये आपण त्यांचा पुनर्विकास करतो आहे. पण सांगण्याचं तात्पर्य जे आहे की एकदा एक धाडसाने निर्णय कसे घ्यायचे आणि ते नियमात कसे बसवायचे हे राणेसाहेबांनी त्यावेळेस आम्हाला दाखवलं. कोकण म्हणजे खरं म्हणजे निसर्गाची मुक्त उधळण आणि संस्कृतीचा सुगंध आणि परंपरांचा अमूल्य ठेवा असणारा हा प्रदेश आहे. खरं तर मगाशी राणेसाहेब म्हणाले इकडे सगळं बघितलं आहे, कृष्ण मंदिर आहे, इथे सप्त मंदिर आहे, सगळ्या 7 प्रकारच्या गायी आहेत. इथं आल्यानंतर एक थोडंसं चांगल्या एका देवभूमीत आल्यासारखं वाटतं आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने आज राणेसाहेबांनी जे काही काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने ते एक दिशादर्शक आहे. आणि कोकण हा निसर्ग संपन्न, निसर्गरम्य हा परिसर आहे. आणि खऱ्या अर्थाने कोकणाला हे वरदान आहे. समुद्र आहे, डोंगर आहे, झाडी आहे, हिरवं घनदाट जंगल आहे. आणि म्हणून हा निसर्गरम्य आणि सांस्कृतिकदृष्ट्या असा हा प्रदेश आहे. आणि म्हणून हापूस आंब्याला देखील जगाच्या नकाशावर झळकवणारा हा प्रदेश आहे. आणि एका कवीने म्हटलं आहे, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. अशा सुंदर भूमीत गोमातेच्या रक्षणासाठी आणि संवर्धनासाठी गोशाळा बांधली आहे. आणि खऱ्या अर्थाने एक अतिशय पर्यावरण स्नेही आणि पूर्णपणे नॅचरल सगळ्या गोष्टी इथं होतील. आणि म्हणून राणेसाहेब धडाडीचे नेते म्हणून
त्यांचं काम आहे, कोकणासाठी देखील त्यांचं जे योगदान आहे हे कोणी विसरू शकणार नाही. आणि 80% समाजकारण 20% राजकारण बाळासाहेबांचा मूलमंत्र ते अद्यापही विसरलेले नाहीत. आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. गायीचं तर महत्त्व आपल्याला मला सांगण्याची आवश्यकता नाही. जगातील सर्वात प्राचीन ग्रंथ असलेल्या ऋग्वेदीमधील एका मंत्रामध्ये देखील गायीला उच्चस्थान दिलेलं आहे. आणि म्हणून गायीला महत्त्व एवढं दिलं आहे की गाय केवळ पवित्र नाही, ती अत्यंत उपयुक्त देखील आहे. मगाशी राणेसाहेबांनी म्हटलं की त्या गायीच्या शेणापासून काय करणार, गोमूत्रापासून काय करणार. फक्त इथं गोमूत्र आणि गायी आहेत त्याचं शेण आणि गोमूत्र नाही, शेतकऱ्यांकडून देखील ते पैसे देऊन 5 रुपये आणि 8 रुपयाने विकत घेणार. म्हणजे शेतकऱ्यांची देखील समृद्धी यामध्ये त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेली आहे. आणि म्हणूनच मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. आणि खऱ्या अर्थाने गोमाता आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून ही गोशाळा सुरू करून राणेसाहेबांनी खऱ्या अर्थाने धार्मिक आस्था, जैविक शेती, ग्रामीण अर्थव्यवस्था आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीला अधिक मजबूत आणि समृद्ध करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. कोकणी माणसाला, या भागातल्या शेतकऱ्याला श्रीमंत करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून गोवर्धन पर्वत उचलण्याचं काम राणेसाहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून राणेसाहेबांना मी मनापासून अभिनंदन करतो. राणेसाहेबांच्या गोशाळेद्वारे कोकणात धवल क्रांतीचा पाया रचला जाणार आहे. मगाशी आम्ही पाहिलं की गाईच्या दुधापासून पनीर असेल, दही असेल, तूप असेल, लोणी असेल, सगळं बनवत आहे. आणि त्यासाठी लागणारं हजारो लिटर दूध, म्हणजे त्यांची संकल्पना जी आहे या गायींच्या माध्यमातून दूध मिळेलच, परंतु आजूबाजूच्या या संपूर्ण परिसरातल्या शेतकऱ्यांकडून देखील दूध विकत घेतलं जाईल आणि त्यांना देखील पैसे मिळतील आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या देखील आयुष्यामध्ये चांगले दिवस येतील. असा हा प्रकार पश्चिम महाराष्ट्रात होतो. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये गिरवलेला धडा राणेसाहेबांनी कोकणामध्ये आणलेला आहे. त्यामुळे त्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. मोठा प्रकल्प आहे आपला आणि मला देखील मोह आवरला नाही. माझ्याकडे पण गावाला गोशाळा आहे, परंतु ही अशी नाही आहे. आता मला तुमचं मार्गदर्शन घेऊन अशी करायची आहे. गायीपासून काय काय तयार होतं ते तुम्ही सांगितलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने महायुती सरकार, मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक प्रकल्प आम्ही देवेंद्रजी, अजितदादा आमच्या टीमने पुढे नेले. आता देखील सागरी महामार्ग करतोय. देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत, आमची टीम या ठिकाणी गेल्या वेळी जे वेगवान निर्णय आम्ही घेतले, एकीकडे विकास प्रकल्प, दुसरीकडे कल्याणकारी योजना, लाडक्या बहिणीसारख्या अनेक योजना, शेतकऱ्यांच्या योजना. आणि त्यामुळे या महाराष्ट्रातल्या राज्यातल्या जनतेने आपल्या महायुतीला भरभरून दिलं, एक दैदिप्यमान असं यश दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिलं. आणि त्यामुळे आमची सगळ्यांची जबाबदारी आणखी वाढली आहे. आमची टीम ते पुढे देखील त्याच वेगाने, त्याहीपेक्षा दुप्पट वेगाने, आता मुख्यमंत्री महोदयांचा 100 दिवसाचा एक कृती आराखडा होता, त्यात देखील खूप चांगलं काम अनेक विभागाने केलं. आता 150 दिवसाचा आम्ही करतोय. हा कायम, हा जो काही वेग आहे विकासाचा, हा कायम आम्हाला ठेवायचा आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी विकास तर होईलच, परंतु राणेसाहेबांनी याच्यामध्ये फक्त आपल्या या गोशाळ्याच्या, गोवर्धनच्या माध्यमातून एक मॉडेल तयार केलेलं आहे. आणि त्यामध्ये फक्त प्रोडक्शन नाही आहे, तर भाकड गायी ज्या आहेत त्यांना देखील इथं व्यवस्था केलेली जी आहे ते देखील मोठं पुण्याचं काम आहे, आशीर्वादाचं काम आहे. त्या गायी गोशाळेत येतील म्हणजे कसायांकडे जाणार नाहीत, म्हणजे गोवंश वाचेल. आणि म्हणून यामध्ये आपण फार चांगला उद्देश ठेवलेला आहे. आणि म्हणूनच काही वर्षात या धवल क्रांतीमधून कोकणाचा, इथल्या शेतकऱ्यांचा कायापालट होईल एवढंच मी सांगतो. आणि या भागाचा समृद्ध विकास होईल, समृद्धीचं नवं दालन उघडलं जाईल. आणि म्हणूनच एक चांगला मॉडेल आपण स्वतः, मी मगाशी मला नितेश म्हणाला, निलेश पण म्हणाला की हे सगळं जे तुम्ही केलं याच्यामध्ये प्रत्येक वास्तू, प्रत्येक इथला प्रकल्पातला प्रत्येक कोपरा न कोपरा आपल्या डोळ्याखालून आपण घातला.
आणि आपण मार्गदर्शन करून ही सगळी टीम एकत्र आणली आणि हे एवढं मोठं सगळं उभं राहिलेलं आहे. हे खऱ्या अर्थाने संपूर्ण कोकणाला मार्गदर्शक ठरावं अशा प्रकारची इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करतो, विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिंदेसाहेब, मातीत रमणारा अस्सल सच्चा शेतकरी म्हणून आम्ही तुम्हाला टी व्हीवर पाहिलं. आज एक अस्सल शेतकरी, एक अस्सल नेता म्हणून कसा बोलतो हे आम्ही पाहिलं. धन्यवाद साहेब, आपले मनापासून आभार. आणि एक सत्कार फक्त राहिला आहे. अरुणजी सावंत आणि त्यांची पत्नी ज्यांनी बाहेरचं गोवर्धन गोशाळाचं लेटरिंग केलं आहे आणि सुंदर असं ब्रोशर तयार केलं आहे. त्या ब्रोशरचे निर्माते जे आहेत ते अरुण सावंत आणि त्यांची पत्नी, यांनी आपला सन्मान श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांना एक पुष्पगुच्छ देऊया. आणि लोकप्रिय असे आमचे मुख्यमंत्री आणि ज्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल आम्हाला कायम गौरव आहे, अभिमान आहे, असे आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज गोवर्धन गोशाळेच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, या गोशाळेची निर्मिती ज्यांनी केली ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार, आपल्या सर्वांचे अतिशय आदरणीय नेते नारायणराव राणेजी, सौ नीलमवहिनी, मंचावर उपस्थित भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे सहकारी दीपक केसरकरजी, श्री या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेजी, आमदार निलेश राणेजी, रवींद्र फाटकजी, प्रमोद जठारजी, प्रभाकर सावंतजी, प्रवीण भोसलेजी, राजन साळवीजी, दत्ता सामंतजी, अनिल पाटीलजी, या ठिकाणी ज्यांच्या आग्रहाने किंवा प्रेमाखातर हा प्रकल्प सुरू झाला ते अभिराज आणि निमिष, आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सकाळी पहिल्यांदा आम्ही राजकोट किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या देशातील सर्वात भव्य पुतळ्याचं एक प्रकारे अर्चन केलं, तिथे पूजा केली. आणि मागच्या काळामध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी उद्घाटित केलेला हा पुतळा एका अपघातामध्ये ज्यावेळेस खाली आला त्यावेळी आम्हाला सर्वांना असं वाटलं की आपला अभिमान, आपला स्वाभिमान, आपला मानबिंदू हा कुठेतरी खाली आलेला आहे. आणि म्हणून आम्ही निर्धार केला की रेकॉर्ड वेळेत त्या ठिकाणी होता त्यापेक्षा भव्य छत्रपती शिवरायांचा पुतळा आम्ही निर्माण करू. आणि मला अतिशय आनंद आहे की तत्कालीन आमचे PWD मंत्री रवींद्र चव्हाणजी आणि आताचे आमचे PWD मंत्री शिवेंद्रजी भोसले यांच्या पुढाकाराने देशातला सर्वात उंच 91 फुटाचा महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी तयार झाला. आज आम्ही सर्वांनी तिथे शिवारती करून त्याची एक प्रकारे लोकांना तो खुला केला. आणि तिथनं आम्ही या गोवर्धन गोशाळेच्या उद्घाटनाकरता आलो. खरं म्हणजे आज राणेसाहेबांचं किती अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. इतका सुंदर अशा प्रकारचा हा प्रकल्प राणेसाहेबांनी तयार केला आहे. मी देखील राणेसाहेबांसोबत जवळपास गेली 30 वर्ष काम करतो आहे. आणि
कुठलंही कार्य हातामध्ये घेतल्यानंतर ते नीट झालं पाहिजे, ते परफेक्ट झालं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलीही त्रुटी राहू नये, अशा प्रकारचं त्यांची कार्यपद्धती असते आणि प्रत्येक गोष्टीत स्वतः लक्ष घालून त्यात गुणवत्ता कशी येईल, ते गुणवत्तेचे पारखी आहेत, त्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्टीत गुणवत्ता लागते आणि त्यांच्या त्याच गुणवत्तेतून आज मी असं म्हणेन की देशातल्या ज्या चांगल्या गोशाळा आहेत त्या गोशाळांसारखीच एक देशातली उत्तम गोशाळा या कोकणामध्ये राणेसाहेबांनी तयार केली आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की इतक्या चांगल्या गोशाळेचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली आणि त्यांनी मला आणि शिंदे साहेबांना आम्हाला निमंत्रित केलं, त्याबद्दल देखील त्यांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे ही केवळ गोशाळा नाही आहे, एक प्रकारे हे गो अनुसंधान केंद्र आहे की ज्याच्या माध्यमातनं आमच्या गोधनातनं एक अर्थव्यवस्था कशी तयार होऊ शकते याचा वास्तुपाठ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे आणि या भागातल्या शेतकऱ्यांना या गोशाळेच्या माध्यमातनं एक प्रकारे व्यवसायाभिमुख अशा प्रकारचं ट्रेनिंग देखील देता येईल अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने देखील या ठिकाणी होत आहेत आणि आपण कृषी पर्यटन केंद्र म्हणतो तशा प्रकारचं एक प्रकारे कृषी आणि पशुसंवर्धनाचं पर्यटन केंद्र म्हणून देखील हे या ठिकाणी तयार झालेलं आहे असं मी निश्चितपणे म्हणू शकेन. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की गोमातेचं महत्त्व हे आपल्या संस्कृतीत फार मोठं आहे. आपला जो सनातन धर्म आहे, सनातन संस्कृती आहे, ही केवळ मूर्तीपूजक नाही, ती निसर्गपूजक आहे आणि म्हणून सनातन संस्कृतीने निसर्गात उपलब्ध असलेल्या वनस्पती असतील, झाडंझुडपं असतील, पशुपक्षी प्राणी असतील, मासे असतील, सर्वांच्या संवर्धनाची संकल्पना मांडलेली आहे आणि या संकल्पनेमध्ये गोमातेला अतिशय उच्च असा प्रकारचा दर्जा दिलेला आहे. गोमाता ही आपण आईसारखी मानतो, गोमातेमध्ये ईश्वर वास करतो असं आपण मानतो. याचं कारण आपण जर बघितलं तर कृषी संस्कृतीमध्ये गोमातेचा कुठलाही दुसरा पर्यायच असू शकत नाही, हे आपण ऐतिहासिकदृष्ट्या बघितलेलं आहे. ज्या काळामध्ये संस्कृतीत कृषी हाच सर्वात महत्त्वाचा घटक होता त्या काळातली कृषी समृद्ध होती, कारण गोमातेचं महत्त्व आम्ही जाणून घेतलं आणि गोमाता अशी आहे की आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत ती केवळ देत राहते. गाय भाकड झाली तरी तिचं शेण, तिचं गोमूत्र या प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काही मिळतं आणि म्हणूनच ही देणारी आहे, ही घेणारी नाही आहे. अतिशय आपण जर बघितलं तर आज जे अनुसंधान झालेलं आहे त्या अनुसंधानाच्या माध्यमातून गोमूत्र असेल किंवा शेण असेल याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आपण जर आपल्या महाराष्ट्राचाच इतिहास बघितला तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये गोधन कमी झालं त्या भागामध्ये हळूहळू आत्महत्या वाढलेल्या देखील आपण बघितल्या. कारण एकीकडे या गोधनामुळे मोठ्या प्रमाणात नैसर्गिक खत आपल्याला मिळायचं, दुधापासनं आमच्या शेतकऱ्यांना 2 पैसे त्यातनं प्राप्त व्हायचे, पण हळूहळू कॅश क्रॉपकडे वळल्यानंतर चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आणि त्यातनं चारा नाही म्हणून गोधन विकलं आणि गोधन विकलं म्हणून हळूहळू हे जे संपूर्ण आमची नैसर्गिक पद्धत होती त्या पद्धतीपासून शेतकरी दूर गेला आणि जिथे जिथे तो दूर गेला त्या त्या ठिकाणची शेती
ही अडचणीत आलेली आपण सगळ्यांनी बघितली. आणि म्हणूनच आज पुन्हा आपण नैसर्गिक शेतीकडे वळतो आहोत. आपण बघितलं की या ठिकाणी केमिकल युक्त अशा प्रकारची जी शेती आपण करून बघितली, त्यातनं काही काळ उत्पादकता वाढली, पण शेवटी जमिनीची जी पोत आहे ती हळूहळू खराब व्हायला लागली, जमिनीची उत्पादन क्षमता खराब व्हायला लागली, उत्पादकता ही कमी कमी व्हायला लागली. अनेक ठिकाणी तर जमिनीची उपजाऊ क्षमताच संपली आणि आता सर्वांच्या लक्षात आलं की आम्हाला पुन्हा नैसर्गिक शेतीकडेच वळावं लागेल. आणि आता विशेषतः आमच्या देशी गाईचं शेण, गूळ वगैरे अशा सगळ्या गोष्टी एकत्रित करून या ठिकाणी जे मिश्रण तयार होतं आणि त्याच्या माध्यमातून त्याचा वापर आता शेतीमध्ये ज्यांनी सुरू केला, त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांचं जे काही उत्पादकता आहे ही उत्पादकता 1.5 पटीनं 2 पटीनं वाढायला लागली. आणि नैसर्गिक शेती हाच उपाय आहे. केमिकल शेतीमुळे रोगही वाढले, कॅन्सरसारख्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला. आणि म्हणून देशामध्ये आणि राज्यामध्ये नैसर्गिक शेतीचं मिशन आपण सुरू केलं. या नैसर्गिक शेतीच्या मिशनमध्ये 25 लाख हेक्टर शेती पहिल्या टप्प्यात आपण या ठिकाणी नैसर्गिक शेतीखाली आणायचं ठरवलं. पण नैसर्गिक शेती जर करायची असेल तर गोमातेच्या संवर्धनाशिवाय आपल्याला ही नैसर्गिक शेती करता येणार नाही. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात गोमातेचं संवर्धन देखील आज आपण करतो. गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. आपण आयोग तयार केलेला आहे. या आयोगाच्या माध्यमातून देशी आपल्या ज्या गोमाता आहेत त्यांच्याकरता चाऱ्याचं अनुदान देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे की ज्या माध्यमातून आमच्या या देशी गायी त्या ठिकाणी टिकल्या पाहिजेत. खरं म्हणजे आपला प्रवास उलटा झाला. आपल्या देशी गायी सगळ्यात चांगल्या होत्या, पण आपण होस्टन आणल्या, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या विदेशी क्रॉसब्रीड या ठिकाणी तयार केल्या आणि आपल्या गिर गाईला, आपल्या थारपारकर गाईला, आपल्या साहिवाल गाईला ब्राझील घेऊन गेला आणि ब्राझीलनी आपल्या या देशी गाईचं त्या ठिकाणी संवर्धन केलं. आणि आज आपण पाहतोय की जे 6 सॉर्टेड सिमेन आहे त्याची टेक्नॉलॉजी ब्राझीलवरनं आपल्याला आणावी लागते आणि ते 100% आपल्या देशी गाईचं आहे. आपल्या देशी गाईचं संवर्धन या ठिकाणी करण्याचं काम आज त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यालाही आता हे लक्षात आलेलं आहे आणि मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी सगळ्या देशी गायी मला पाहायला मिळाल्या. मोठ्या प्रमाणात आपल्या गिर गायी आहे, आपल्या देवणी आहेत, आपल्या कपिला आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्या साहिवाल आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आपल्या देशी गायी आहेत, या सगळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. देशी गायींचं संवर्धन करूनच आपण खऱ्या अर्थानं आपल्या शेतीला, शेतकऱ्यांना स्वयंपूर्णतेकडे नेऊ शकतो. आणि शेणावर आधारित या ठिकाणी खतं असतील, शेणावर आधारित या ठिकाणी गॅस असेल, शेणावर आधारित पेंट असेल. आपल्याला कल्पना आहे शेणावरचा पेंट जो आहे हा अतिशय चांगला तयार होतो. आणि आपण जर कधी आमच्या नितीनजी गडकरी साहेबांकडे दिल्लीला गेलात तर पहिलं काम ते करतात, त्यांच्या घरामध्ये सगळा पेंट शेणाचा त्यांनी लावलेला आहे तो नेऊन आपल्याला दाखवतात की बघा शेणाचा पेंट किती उत्तम आहे. आम्ही देखील आमच्या विभागांमध्ये शेणाचा पेंट वापरला पाहिजे. याला येत्या काळामध्ये जास्तीत जास्त इन्सेंटिव्ह देणार आहोत, जेणेकरून या शेणापासून तयार होणारा जो पेंट आहे त्यातनं 2 पैसे जास्तीचे आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे मिळू शकतील. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आज होत आहेत. आणि शेतकऱ्याच्या भाकड गायी या देखील ज्या कदाचित कसायाकडे गेल्या असत्या त्या कसायाकडे न जाता या गोशाळेमध्ये येऊन या ठिकाणी त्या जिवंत राहणार आहेत आणि आपल्या जीवनामध्ये पुन्हा त्या देण्याचंच काम करणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक अतिशय चांगला प्रकल्प. राणेसाहेब, आपण कोकणाला खूप दिलं, अनेक गोष्टी आपण कोकणात केल्या, काही काही गोष्टी खूप मोठ्या आहेत, त्याचा स्केल मोठा आहे. पण मी असं म्हणेन त्या सगळ्यांपेक्षा जर मला महत्त्वाचा प्रकल्प कुठला वाटतो तर हा गोवर्धन गोशाळेचा प्रकल्प वाटतो, जो आपण अतिशय सुंदर या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि हे खरंच आहे की हा प्रकल्प पाहिल्यानंतर जशी शिंदे साहेबांना प्रेरणा मिळाली, प्रत्येकाला ही प्रेरणा मिळेल. आणि त्यातनं निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्या देशी गायींचं संवर्धन
देशी गायींचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात वाढेल. शासनाच्या वतीनं देखील आम्ही मोठ्या प्रमाणात चेक सॉर्टेड सिमेंट हे देशी गायींचं उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केलेला आहे आणि त्यातनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या गायींचं संवर्धन आपण करू. खरं म्हणजे आमच्या विदर्भातली गवळव गाय देखील खूप चांगली आहे राणेसाहेब, ती जरा इथे यायची आहे. एक विदर्भातली गाय देखील या ठिकाणी आली पाहिजे, कारण ती देखील आपल्या देशी गायींमधली एक अतिशय महत्त्वाची गाय समजली जाते. तर निश्चितपणे आपण ती देखील आणाल हा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा आपलं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हे कार्य खरं म्हणजे ईश्वरीय कार्य आहे, म्हणून ईश्वरीय कार्याकरता ईश्वर आपल्याला आशीर्वाद देईल अशा प्रकारच्या ईश्वराच्या चरणी प्रार्थना करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि यानंतर मी विनंती करेन आभार प्रदर्शनासाठी माननीय नितेशजी राणे यांनी या ठिकाणी यावं. आज आपल्या गोवर्धन गौशाळा कोकणच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब मुंबईला